माझा बारक्या भल्या मोठ्या डेंग्या वांगड्या झुजूक लागला. त्याचा झाला असा आमका म्हावरा खावचो हट इलो. आम्ही लोअर परेलका निगुडकरांच्या आपल्या मालवण रेस्टॉरंट का जाऊन पोहोचलो. आमच्या पाठोपाठ कवग्या आयफोन आणि आयक घेऊन जेव केला. ऑर्डर देताच बाबलो स्टार्टर घेऊन इलो. स्टार्टर येताच बायल्यान आणि थोरल्यान प्रॉन्स तंदुरीवर झडप मारले तर माझ्या बारक्यान क्रॅप लॉलीपॉप करकरावल्या. मगे मी माझ्या वाट्याक इलेल्या कोंबड्याक बोमटवलंय. तोच ते कवग्यान कोंबडी वडे रेमटाव घेतल्या. येते मोठे थाळीओ बाबल्यान हाडतात. माझ्या थोरल्यान खेकडा थाळीसाठी माझ्याशी एक हात केल्या. दोघांचा भांडण तिसऱ्याचा लाभ ही म्हण बारक्यान सत्यात उतरव. आमच्या भांडणाचा फायदा घेत बायल्यान फिश एक्सक्लुझिव्ह थाळी हळूच ढापल्या आणि भल्या मोठ्या सुरमईचो भलो मोठो लचको तोडल्या. मी आहे भली मोठी मटन थाळी सरकवताच आयेचो फोन. आयक सांगले निगुडकरणीकडे इले म्हावरा खाव. तावसर आये म्हणता तुका कामधंदो नाही, वाया बकासारखो नुसतो फिरत राह. दर येळेप्रमाणे ह्याही येळेक आयेचा बोलणा खाल्लं आणि मटन सुक्या ओल्या वांगडा तांबड्या पांढऱ्या रश्याचे झुरके ओढले. माका हाडका तोडेपर्यंत थोरल्यान चिकन अळीने भातावर आडवो चमचो मारल्या. मगे मी मटन रस्सो सोलकडी भातात टाकून गरगरीत करून खाल्लं. जेवणाचं शेवट गोड खाऊन करतात. आम्ही कोकणी असल्यामुळे डेंगो खाऊन शेवट केलं. हे सर्व पदार्थ गावासून हाणलेले नारळ आणि गावासून कुठून हाणलेल्या अस्सल मालवणी मसाल्याच्या असतात. हेचो पुरावोच निगुडकरणीने आमका दिले. मगे तुम्ही केव्हा येतास अस्सल मालवणी चव चाखू.